तर मुलांना बघा मी फळ्यावरती लिहिलेला इथे ए चा आवाज ए चा आवाज काय आहे ए आहे. मग आपल्याला ए दिसला की त्याला काय म्हणायचं आपण असं म्हणायचं. मी आता काही शब्द लिहिणार आहे ते बघा वाचायचे कसे मी सांगतोय त्यानंतर तुम्ही ते वाचायचा प्रयत्न करायचा. पहिला बघा बी ए टी ठीक आहे. तर हा ब आहे ए ला आपण असं म्हणणार. मग काय झालं बघा बॅ बॅ आणि टी म्हणजे ट बॅट. सो बी ए टी काय होईल बॅट बॅट. चला पुढचा शब्द मी घेतोय आता सी ए टी. बघा सी ला आपण क म्हणणार आहोत. क हा काय रे ऍ बरोबर क ऍ ट म्हणजेच काय झाला कॅट कॅट सी ए टी कॅट. ओके पुढचा शब्द आहे बघा यम यम ए टी. हा म य म्हणजे म ऍ ट यम ए मॅ ट मॅट यम ए टी मॅट. व्ही ए टी बघा व्ही ए व्हॅ व्ही ए व्हॅ व्हॅट. ओके समजलं. ए ला आपण असा उच्चार केलेला आहे. आता पुढचा शब्द बघा बी ए एन. बी ए बॅ बॅ आणि एन म्हणजे न बी ए एन बॅन. काय वाटलं आपण याला बॅन. ओके पुढचा शब्द सी ए एन बघा क न सी ए क्या न कॅन. ओके पुढचा यम ए एन मॅ एन म्हणजे न यम ए एन मॅन मॅन. ओके पुढे व्ही ए एन बरोबर अगदी बरोबर व्ही ए व्हॅ न व्हॅन. ओके एफ ए एक्स याला कसं वाचणार रे फॅक्ट. ओके एफ ए फॅ आणि एक्स आपण एक्सच म्हणणार आहोत. फॅक्ट. पुढचा शब्द नीट बघा आणि बघूया वाचता येतो का कोणाला. ज्याला वाचता येतो त्याने हात वर करायचा. बघूया आपण. हा कोण वाचेल. हा बोल. व्हेरी गुड. टी ए टॅ आणि एक्स टॅक्स टी एक्स टॅक्स. ओके चला पुढे यम ए एक्स व्हेरी गुड. सिट डाउन. लिसन यम ए मॅ यम ए मॅ आणि एक्स मॅक्स. चला पुढे डब्ल्यू ए एक्स व्हॅ आणि एक्स ला काय वाचणार आपण एक्स. सो वॅक्स. समजलं. अशा पद्धतीने आपण ए च्या आवाजाचे शब्द घेतलेले आहेत. मी पुन्हा एकदा तुम्हाला वाचून दाखवणार आहे बघा आणि तुमच्याही लक्षात येईल. नीट पहा समोर बी ए बॅट बी ए टी बॅट सी ए टी कॅट एम ए टी मॅट व्ही ए टी व्हॅट. पुढचा गट आहे शब्दांचा बी ए एन बॅन सी ए एन कॅन एम ए एन मॅन व्ही ए एन व्हॅन. व्हेरी गुड. थर्ड
ग्रुप आहे आपला शब्दांचा. FAX फॅक्स, TAX टॅक्स, MAX मॅक्स and last one WAX वॅक्स. ओके, अशा पद्धतीने आपण 3 अक्षरी शब्द म्हणजे 3 लेटर वर्ड्स घेऊन ए चा आवाज समजून घेतला आणि शब्द वाचायला शिकलेलो आहोत. व्हेरी गुड. पुढे तर अशा पद्धतीने आज आपण ए चा आवाज शिकलेला आहे. ए च्या आवाजाचे शब्द आणि तुम्ही सुद्धा छानपैकी वाचन केलेलं आहे. तर व्हेरी गुड.